कणकवली मतदारसंघामधील जनता दरबाराला या मतदारसंघातील लोकप्रिय असे आमदार नितेशजी राणे यांनी सूचना दिल्या होत्या। त्या सूचनांप्रमाणे त्यांचा पूर्णच्या पूर्ण कुठपर्यंत कारवाई झाली याचा डीपली या सगळ्या गोष्टींची सुद्धा चर्चा ही पहिल्या 1 तासामध्ये करण्यात आली। मॅच टू मॅच दिली आहे त्याप्रमाणे सर्व ठिकाणी खऱ्या अर्थाने त्याही विषयाला मार्गस्थ होतील असं तिथल्या असणाऱ्या सर्व अधिकाऱ्यांनी त्या संदर्भातली माहिती दिली आहे। आज या मतदारसंघामध्ये जवळजवळ 93 हे वेगवेगळ्या डिपार्टमेंटमधले अर्ज हे आपल्याकडे प्राप्त झाले। त्यापैकी महसूल विभाग 11, भूमी अभिलेख 3, नगर विकास विभाग 4, महावितरण 3, राज्य एसटी महामंडळ 3, BSNL 5, सार्वजनिक बांधकाम विभाग 11, पाटबंधारे विभाग 2। राष्ट्रीय महामार्ग 3, जलसंधारण 1, पोलीस विभाग 1, ग्रामीण विकास विभाग 21, वन विभाग 4, वन विभाग 0, कृषि विभाग 4, आरोग्य विभाग 6, मत्स्य विभाग 1, पत्तन विभाग 1, बंदर विभाग 1 नाही। उद्योग व लघु उद्योग एकही नाही। जिल्हा नियोजन अधिकारी 2, जिल्हा क्रीडा अधिकारी 1, GST 0, नंतर कोषागार 0, अन्न व औषध विभाग 0, समाज कल्याण 0, जातपाडा विभाग 0, कामगार आयुक्त 0, जिल्हा महिला व बाल विकास 0, उपनिबंधक 0, निबंधक मुद्रांक 0, कौशल्य विकास 0, दुग्ध विकास अधिकारी 0, नगर रचना विभाग 0, MIDC 0, रेल्वे प्रशासन, नंतर MTDC, MPCB, अग्रणी बँक 0। जिल्हा प्रकल्प अधिकारी 0 आणि इतर कार्यालय असे 10 असे टोटल 93 अर्ज आले होते। सर्व अर्ज आणि त्या संदर्भातली कारवाई लवकरात लवकर कशी होईल या संदर्भातली माहिती ही त्या अधिकाऱ्यांनी चर्चा करून दिली आहे। आचारसंहितेच्या अगोदर जर जनता दरबार आम्हाला घेता आला तर नक्कीच घेण्याचा प्रयत्न करू, परंतु त्या संदर्भातली जी कारवाई आहे ती कारवाई काय केली ती जाहीरपणे प्रेस नोटच्या माध्यमातून ती पाठवण्याचं काम हे किंवा जाहीर करण्याचं काम हे डिपार्टमेंटच्या माध्यमातून त्याच्यात केलं जाईल। त्यामुळे माझी डिपार्टमेंटमधील सर्व अधिकाऱ्यांना सूचना आहे की आजपासून येणाऱ्या 10 ते 15 दिवसाच्या आत आपल्याला ह्या सगळ्या कारवाई करणं अपेक्षित आहे त्या आपण सर्वांनी करायला हव्या। आपल्याला माहिती आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात प्रत्येक गरीब माणसाला स्वतःचा हक्काचं घर मिळालं पाहिजे, म्हणून आपल्याला माहीत आहे की त्यांनी प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून जो निधी उपलब्ध होणं आवश्यक असतं तो जवळजवळ पूर्वी जो फक्त 40,000 रुपये होता, आता तो जवळजवळ 2 लाख एवढा मोठ्या प्रमाणात हे देण्याचं त्यांनी योजना आहे। आणि त्यामध्ये एक टार्गेट हे प्रत्येक जिल्ह्यामध्ये असणारं हे नेहमी ते केंद्राच्या माध्यमातून केलं जातं। आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा त्याच पद्धतीने काही टार्गेट हा सेट केला गेलेला आहे। त्यामुळे जिल्ह्यामध्ये असणारी काही गावं या गावांना त्यापासून वगळले अशा पद्धतीच्या काही बातम्या या संपूर्ण वर्तमानपत्राच्या माध्यमातून आल्या, परंतु जेवढं टार्गेट हे केंद्राचं पूर्णच्या पूर्ण देशासाठी असतं तेवढ्याच प्रमाणामध्ये त्या ठिकाणच्या असणाऱ्या जे प्रमाण असतं की ज्या प्रमाणाच्या अनुषंगाने की जेवढी मंडळी किंवा जेवढ्या जणांना या भागांमध्ये घरं उपलब्ध नाहीत अशा सर्व भागांमध्ये पहिल्यांदा प्रायोरिटी दिलं जातं। आणि त्यामुळे या गावांमध्ये
घरांची संख्या जी आहे ती नाही किंवा जीर्ण अवस्थेत झाली आहे त्याचा एक पूर्णच्या पूर्ण डेटा हा केंद्राकडे अवेलेबल आहे आणि त्या अवेलेबल डेटाच्या माध्यमातूनच त्या आवास योजनेच्या लाभार्थ्यांची जी ज्याला म्हणतो आपण त्याची पात्रता ठरवण्याचा विषय हा त्याच पद्धतीने केंद्रीय आणि राज्य स्तरावरती असणाऱ्या उच्चस्तरीय समिती ठरवत असते. परंतु काही गावांमध्ये जर तशी परिस्थिती असेल तर कलेक्टरच्या माध्यमातून ज्या गावांमध्ये तशी परिस्थिती असेल त्या गावांच्या संदर्भामधलं उच्चस्तरीय त्या समितीकडे त्या संदर्भातली जी माहिती आहे ती माहिती ही आम्ही देण्याचं काम नक्की करू हे या निमित्ताने मला सांगावंसं वाटतं. आपण सर्वजण या जनता दरबारच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा विषय ज्या पद्धतीने पोहोचवत आहे त्यामुळे सामान्य माणसांच्या प्रश्नांना खऱ्या अर्थाने न्याय हा यामुळे मिळतो. मला खात्री आहे की हा येणाऱ्या काळामध्ये एक विषय म्हणून नाही तर त्या सगळ्या गोष्टीकडे सरकारतील असणारे प्रशासनातील सर्व अधिकारी आणि इथला असणारा सामान्य नागरिक या सगळ्यांना एक व्यासपीठ म्हणून आणि एकाच व्यासपीठावरती येऊन हे प्रश्न सॉर्ट आउट करणं हे किती सोपं आहे या सगळ्या गोष्टी आपल्याला या निमित्ताने करता येऊ शकतात. त्यासाठी जे सहकार्य आपण पत्रकार बंधू म्हणून आपण जे देता त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं खूप खूप धन्यवाद देतो. जय जय. मला काही या संदर्भात विचारतो. मागील तक्रारी प्रलंबित होते त्या सुटल्यात. मी आता सुरुवातीच्या काळामध्ये ज्या आमच्याकडे 93 गेल्या वेळेला आपल्याकडे जे होते त्या 93 अर्जांपैकी मॅच टू मॅच अर्ज की जे कारवाईसाठी निधी उपलब्धता हा जो विषय आहे एवढा सोडून बाकीचे सर्व अहवाल क्षेत्रे जी कारवाई या संदर्भात झाली आहे त्याच्या सर्व प्रेस नोट करावा असं मी त्या डिपार्टमेंटमध्ये असणाऱ्या अधिकाऱ्यांना जिल्हा माहिती अधिकारी आहे त्यांच्या माध्यमातून कशा कराव्या असे निर्देश दिले. कारण प्रत्येक विषय हा किचकट होता परंतु तरी सुद्धा अधिकाऱ्यांनी आणि एकत्रपणे त्याला न्याय देण्याचं जे काम केलं आहे अशा सगळ्यांच्या प्रेस नोट आपण करावे असं मी ऑलरेडी सांगितलं. आपल्याकडे लोकशाही दिनाचे पण प्रश्न असतात जिल्हाधिकाऱ्यांकडे जेव्हा दर तसंच महिला लोकशाही दिन पण तालुक्यालाही होतो ते आत्ता जो दरबार आणि जे रेग्युलर येणारे अर्ज त्याच्यामध्ये काय फरक असतो की साधारण तशीच तक्रार सर्व ठिकाणी तक्रारी सामान्य माणसाच्याच असतात. त्या ठिकाणी असणारे अनेक असे व्यासपीठ उपलब्ध होणं हे खरं तर शासनाच्या दृष्टिकोनातून आणि नागरिकांच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचं असतं आणि म्हणून या सगळ्या गोष्टीतून सामान्य माणसाच्या प्रश्नाला न्याय देण्याचं काम हे मोठ्या प्रमाणात होऊ शकतं. त्यामुळे त्या व्यासपीठावरती त्या पद्धतीने सगळ्या प्रश्नांची चांगल्या पद्धतीने त्या प्रश्नांना न्याय मिळावा या दृष्टिकोनातून प्रयत्न हा होतो. तर देवघर धरण प्रकल्पाला जवळजवळ 30 वर्ष होत आली परंतु अजूनही 55 लोकांचे प्रश्न जे आहेत ते सुटलेले नाहीत पूर्णपणे ते विस्थापित झालेले आहेत देवघर धरण प्रकल्प. तर या जनता दरबारामधून त्यांना तरी न्याय मिळेल. आज तर ते या संदर्भातले काही कोणी विषय मांडलेला नाही. त्या संदर्भातला कोणी विषय जर मांडला असता तर त्या संदर्भातल्या अधिकाऱ्यांची चर्चा करून त्या संदर्भामध्ये जे विषय प्रलंबित असतील खरं तर हे सगळे प्रश्न जे आहेत त्या वेळेला असणाऱ्या काही गोष्टी किंवा त्यामुळे त्या प्रकल्पाची किंमत वाढलेली असते किंवा तिथला असणार भूसंपादन या सगळ्या गोष्टी किंवा तिथल्या असणाऱ्यांचं पुनर्वसन कुठे करावं या सगळ्या गोष्टींसाठी अशा काही गोष्टी प्रलंबित राहतात. परंतु आपल्याला मला सांगायला आनंद होतो की या महायुतीचे जे काळ आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी आदरणीय देवेंद्रजी आणि अजित दादा या सरकारच्या माध्यमातून जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे 200 पेक्षा जास्त प्रकल्पांना खऱ्या अर्थाने पुढे नेण्याचं काम हे या सरकारच्या माध्यमातून झालं. त्यामुळे त्याला नव्याने सुप्रभात देणं अशा ज्या नवीन सुप्रभात देऊन त्या सगळे प्रकल्प जुलैमध्ये जी अतिवृष्टी झाली त्यामध्ये बरेच घरं जमीनदोस्त झाले पण त्यांना अद्यापपर्यंत काहीच मदत नाही मिळाली. आता या संदर्भातला जो अहवाल आहे नुकसान भरपाईचा जो अहवाल आहे आपण शासनाकडे पाठवलेला आहे. शासन त्या संदर्भातला लवकरच निर्णय घेणं अपेक्षित आहे. कारण मला गेल्या
पाठपुरावा चालू आहे. अंतिम टप्प्यात हे सगळं आहे. नक्की त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला लवकरच त्याची जे पैसे आहेत ते पैसे ओरोसला ख्रिश्चनवाडी जिथे आहे तिथे 6 घरं पूर्णपणे उद्ध्वस्त झाली होती आणि त्यांना अजूनपर्यंत बाकी कसलीच मदत मिळाली नाही. आयुक्तांकडे प्रस्ताव पडून आहे असं सांगितलं जातं. नाही, प्रस्ताव शासनाकडे आहे. मी म्हटलं शासनाकडे आहे. शासन नक्की त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह विचार करतात. राजकोट येथे नवीन पुतळा उभारला जातो. निविदा काल जाहीर झाली आहे. कसा असेल पुतळा, किती दिवस उभारला जाईल, काय खबरदारी घेईल शासन? नौसेना दलाच्या माध्यमातून गेल्या वेळेचा जो पुतळा होता तो पुतळा जो आहे ते उभारणीचं काम हे त्यावेळेच्या काळामध्ये झालं होतं. आपल्याला माहिती आहे अत्यंत दुर्दैवी घटना ही झाली आणि त्या घटनेच्या नंतर आपल्याला यामध्ये प्रिकॉशन्स घेतले पाहिजे म्हणून आदरणीय पंतप्रधान असतील, आदरणीय मुख्यमंत्री असतील, या सर्वांनी यामध्ये विशेष लक्ष घालावं अशा पद्धतीचं ठरवलं. त्यामध्ये 2 कमिट्या या तयार करण्यात आल्या. एक कमिटी पूर्वीचं जो पुतळा आहे त्या पुतळ्यामध्ये काय असं होतं झालं की ज्यामुळे हा पुतळा जो आहे त्याचं जी आपण पाहिलेच ही दुर्दैवी घटना घडली. परंतु आता यानंतरच्या काळामध्ये नव्याने पुतळा हा उभा करणं आणि लवकरात लवकर पुतळा उभा करणं अशी मागणी ही सर्व स्तरावर, सर्व शिवप्रेमी असतील किंवा सर्व विविध संघटना असतील, पक्ष असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून करण्यात येत होती. आणि म्हणून काही तज्ज्ञ मंडळी यामध्ये त्यांची एक कमिटी तयार करण्यात आली आणि नक्की हा पुतळा कशा पद्धतीचा असावा आणि कशा पद्धतीने त्यामध्ये काम करावं असं त्यामध्ये त्या तज्ज्ञ समितीने ठरवलं. त्यांनी तातडीने त्या संदर्भातल्या कारवाई कराव्यात असंही सांगितलं. त्यांनी या ठिकाणी पुतळ्याच्या ठिकाणी सर्व पाहणी करणं, त्याच्यामध्ये काय अडचणी आहेत, नौदलाचे सगळे अधिकारी, जे घडलेली घटना आणि त्यानंतरच्या काळामध्ये कशा पद्धतीने काम करावं या सगळ्याचा अंतर्भूत करून एक अहवाल शासनाकडे पाठवला आणि त्यांनी असं सांगितलं की त्यामध्ये आणि यामध्ये जी काही असणारी अडचणी आहेत त्या अडचणी दूर करून आपण तो पुतळा करावा. त्यामध्ये त्यांनी काही विशेष अशा गोष्टी ज्या त्यामध्ये विचार केला. त्यामध्ये काय विचार केला तर पूर्वीचा पुतळा जो आहे तो 28 इंचाचा होता. तर बऱ्याच जणांची मागणी होती आता यानंतरच्या काळातला पुतळा जो आहे तो दुप्पट असावा म्हणून आता जो नव्याने होणारा जो पुतळा आहे तो 60 फुटाचा होणार आहे. 60 फुटाचा पुतळा असं त्यामध्ये म्हटलं. यामध्ये वापरलं गेलेलं मटेरियल जे आहे ते कोणतं आणि किती त्याची असणारी ज्याला आपण म्हणतो क्वालिटी याच्या संदर्भातला विचार हा त्या कमिटी याच्याबद्दल विचार करते. ही दुर्घटना कशामुळे झाली की त्या संदर्भातले चेकिंगला पाठवणं हे सगळं करतायत त्याचा अहवाल येईल. परंतु ते मंडळी सुद्धा ब्रांचमधलं होतं आणि जे तज्ज्ञ मंडळी यामध्ये मोठी मोठी जी यामध्ये काम करतात त्यांनी एक बैठक आहे. त्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री आम्ही सगळेजण होतो. त्यावेळेला त्यांनी सांगितलं की तो पुतळा हा नव्याने होणारा पुतळा हा सुद्धा ब्रांचमधलाच असला पाहिजे असं त्यांनी म्हटलं. त्यानंतर त्यांनी असं म्हटलं की छत्रपती शिवाजी महाराज सपोर्ट फ्रेम जी आहे ना जी होती ती माइल्ड स्टीलमध्ये होती. ते स्टील जे आहे ते सर्वसाधारण स्टील होतं. यानंतर तो ते स्टील जे आतमध्ये जे वापरलं जातं त्या आतमधलं जे वापरलं जाणारं स्टील जे आहे ते स्टेंडर्ड स्टीलचं असणं आणि त्याला गंज प्रतिबंधक असावं. कारण आपण पाहिलं असेल बऱ्याच जणांनी तिथे वापरले गेलेले स्टील जे आहे त्याला गंज पकडला होता त्या स्टेंडर्ड स्टीलमध्ये आणि ते गंज न पकडणारं असावं असं त्यांनी म्हटलं. हे पुढचा समुद्राचं स्टील सुद्धा Fe415 या पद्धतीचं होतं. परंतु आता याच्यानंतरच्या काळामध्ये तेही स्टील जे आहे ते सुद्धा स्टँडर्ड स्टीलमध्ये SS304 मध्ये असावं असं त्यांनी म्हटलं. समुद्राची उंची 12 फूट होती, आता ती 10 फूट असावी असं म्हटलंय. समुद्राचा आकार आयताकृती 15 बाय 10 फूट होता. आता ही जी उंची आणि हे सगळे जे वाढणारे हे सगळ्या प्रकार त्यामुळे ते आयताकृती 36 बाय 31 फूट एवढी अंदाजे असावी असं त्यामध्ये म्हटलं.
यामध्ये सर्वात जी अडचण होती की स्ट्रक्चर कन्सल्टंट जो होता तो खाजगी आणि होता खाजगी होता, त्यामुळे आता यानंतरच्या काळामध्ये तो प्रोफेशनल कन्सल्टंट जो असला पाहिजे तो IIT मुंबई असावं असं आपण म्हटलं. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा चबुतऱ्याची देखभाल दुरुस्तीचा कालावधी 3 महिने होता, तो आता यानंतरच्या काळामध्ये 10 वर्ष असं आपण म्हटलं. छत्रपती शिवाजी महाराजांचं त्या पुतळ्याचं आयुर्मान हे त्यामध्ये काही म्हटलं नव्हतं, परंतु आता आपण म्हटलंय की किमान ते 100 वर्ष असावं असंही आपण म्हटलं. शिल्पकारांची त्यामध्ये टेंडरमध्ये गेल्या वेळेला जी होती निविदेमध्ये काहीच अटी नव्हत्या त्यामध्ये, तर आता यामध्ये असं म्हटलंय आपण की किमान 60 फूट उंच ब्रासमध्ये 2 पुतळे उभारण्याचा त्याला अनुभव असावा असं आपण यामध्ये म्हटलंय. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा नव्याने उभारण्यामध्ये वाव संकल्पना कार्यपद्धतीसाठी शासनाने गठीत केलेल्या समितीचे मार्गदर्शन आणि शिफारस ही नवीन पूर्ण पुतळ्यामध्ये अंतर्भूत करावी अशा पद्धतीचं हे सगळे निर्णय. यामध्ये ती कमिटी होती की त्यांनी ही कमिटी केली होती. त्या कमिटीमध्ये या शिफारसी करत असताना त्यामध्ये अध्यक्ष म्हणून सचिव मनीषा पाटणकर म्हैसकर या होत्या. त्यामध्ये रस्ते विभागाचे सचिव सदाशिव साळुंके होते आणि त्यात वेगवेगळ्या धोराई बाबू म्हणून नौसेनाचे जे पदाधिकारी आहे प्रतिनिधी म्हणून ते होते. व जागीर म्हणून 30 वर्षाचा कल्चर इंजिनिअरिंगचा अनुभव असणारे IITचे प्रोफेसर त्याला म्हणतो आपण, ते प्रोफेसर होते. प्राध्यापक परिंदा म्हणून 12 वर्ष व त्यांना इंजिनिअरिंग व मटेरियल सायन्सचा अनुभव असणारे जयसिंगराव पवार इतिहासकार हे सुद्धा यामध्ये होते. यांच्या सगळ्यांनी या संदर्भात शिफारस केली आणि हे जे नव्याने हे लवकरात लवकर टेंडर आणि या सगळ्या प्रक्रिया पूर्ण कराव्यात. आणि मला असं वाटतं की 6 महिन्यामध्ये हा संपूर्ण मुद्दा हा नव्याने करण्याच्या संदर्भातले हे तयार करावं अशा पद्धतीचं महाराष्ट्र शासनाने या संदर्भातला निर्णय घेतला. तर यापूर्वीच्या पुतळ्याचे शिल्पकार जयदीप आपटे यांनी पुतळा बसवल्यानंतर एक मुलाखत देताना असं सांगितलं होतं की 3 वर्ष पुतळा उभारायला लागतात, मग आता ह्या 6 महिन्यात घाई गडबड होते का? जयदीप आपट्याला जेलमध्ये आहे. नाही, तुम्ही पाहिलं असेल त्यांनी काय म्हटलं हा माझा प्रश्न नाही. मी बऱ्याच वेळेला या संदर्भातलं आपल्याला निवेदन केलं. छत्रपती शिवाजी महाराज हे तुमचे आमचे सर्वांचे श्रद्धास्थान आहे. ज्या विषयाला आपण विचार करतो, आपल्या भावना ज्या आहेत त्या भावना काय आहेत याही आपण समजून घेतल्या पाहिजे. की ज्या वेळेला हा पुतळ्याची उभारणी केली त्यावेळेला उभारणी केल्यानंतर तो पुतळा कोणी बसवावा, तर तो पुतळा बसवताना नेव्ही डे सिंधुदुर्गामध्ये साजरा झाला. त्या साजरा झालेल्या नेव्ही डेचं एक औचित्य आणि त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आरमार या सगळ्या ठिकाणी उभं केलं. त्या आरमाराची एक आठवण आणि या सगळ्या गोष्टी राहाव्या म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा पश्चिम भागातून येणारा असा एक पराक्रमी अशा पुतळा बसवावा असं नेव्हीने ठरवलं. नेव्हीने असं म्हटलं की या संदर्भामध्ये आम्हाला लागणारा निधी हा महाराष्ट्र शासनाने उपलब्ध करून द्यावा. त्या संदर्भात टेंडर काढलं. नेव्हीने त्या संदर्भातली पूर्ण पाहणी केली. नेव्हीच्या अखत्यारीमध्ये त्या सगळ्या पुतळ्याची उभारणी झाली. हे सगळ्या गोष्टी त्यावेळेला काळात झाल्या. टेंडरची प्रक्रिया पूर्ण नेव्हीने केली. त्यामुळे आपल्याला या संदर्भातले सर्व कागदपत्र ज्या दिवशी ही घटना घडली त्याच दिवशी सर्वच्या सर्व आपल्याला उपलब्ध करून दिले. एक गोष्ट लक्षात घ्या, घडलेली घटना आणि घडलेल्या घटनेबद्दल जे काही आवश्यक आहे कायदेशीर त्याची तक्रार झाली, त्या संदर्भातल्या ज्यांनी कदाचित चुका केल्या असतील किंवा जे काही घडल्या त्या संदर्भात त्यांना अटकही झाली, सर्व झालं. आता काय तर आम्हाला आमच्या सर्वांच्या भावना ज्या आहेत की मी त्या ठिकाणी ज्यावेळेला गेलो
त्यावेळेला त्या ठिकाणी जागेवरती आपल्याबरोबर जे कोण उपस्थित होते, शिवप्रेमी उपस्थित होते. हे सगळ्या शिवप्रेमींनी काय म्हटलं, घडलेली घटना विषय चांगली नाही, या सगळ्या गोष्टीचं काहीतरी करून लवकरात लवकर हा पुतळा जिथे आहे त्याच ठिकाणी यापेक्षाही भव्य उभा करावा ही त्यांची भावना होती. आणि या सगळ्या गोष्टी त्यांच्या ज्या भावना आहेत त्याच पद्धतीच्या महाराष्ट्रातील असणारा नाही तर जगभरातील असणाऱ्या प्रत्येक शिवप्रेमीच्या आहेत. त्या भावनांना खऱ्या अर्थाने महाराष्ट्र शासनाने तात्काळ त्या संदर्भातला निर्णय घेऊन त्या दिशेला जाणं ठरवलं आणि अतिशय चांगला. त्या सगळ्या गोष्टीच्या बरेच तज्ज्ञ मंडळी त्या बैठकांना उपस्थित होते. त्या सगळ्या लोकांनी वेगवेगळ्या पद्धतीने आपली मतं या संदर्भात मांडली. आणि आम्ही तुम्हाला हे सांगतो की त्याही वेळेला मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात मी असेल आमच्याबरोबर असणाऱ्या सगळ्यांनी हा जो सुद्धा उभारण्यामध्ये टेंडर काढणं वगैरे ही जी भूमिका आहे ती कोणाला तरी टेंडर कसं मिळतं तर ते टेंडर यासाठी मिळतं की कमी दराने जो असतो त्याला टेंडर मिळतं. परंतु हे करत असताना आपण सर्व आणि आपल्यासारख्या प्रत्येकाने नव्याने हे चांगलं कसं होत आहे आणि चांगलं कसं व्हावं या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी विचार करायला हवा असं मला वाटतं. पर्यटनाच्या दृष्टिकोनातून या सगळ्या विषयाचं महत्त्व लक्षात घ्या. आतापर्यंत जेव्हा ती दुर्घटना होण्याच्या अगोदरपर्यंत त्या ठिकाणी 5 लाखापेक्षा जास्त पर्यटक हे त्या ठिकाणी गेले होते. त्यामुळे पर्यटनाच्या दृष्टिकोनातून सुद्धा हे त्याला वेगळं असं स्थान आहे. त्यामुळे आपणही सगळ्यांनी त्या दिशेने सगळ्यांनी विचार करणं हे गरजेचं आहे. होता लवकरात लवकर उभा राहावा आणि लवकरात लवकर जे वैभव आहे या जिल्ह्याचं ते पुन्हा पुनर्स्थापित व्हावं या दृष्टिकोनातून आपणही ईश्वराकडे सगळं मागावं असं मला वाटतं. पण आपल्यावर जे वैयक्तिक आरोप मधल्या काळात झाले, विरोधकांनी नावं पण घेतली, याच्यामध्ये कोण आहेत, आमदारांचं नाव घेतलं, आमदारांचे मित्र आहेत असं वगैरे जे आरोप केले त्याबद्दल आपण मधल्या काळात महिनाभर आपण आला नाही, त्याबद्दल आपल्याला काय खुलासा करायचा का? कोणते कोणी आरोप केले हो बघा काय असतं, तुम्ही असं कधी करण्याचा प्रयत्न केलाय का? प्रयत्न करा, असा प्रयत्न करायचा आणि असं आपल्या तोंडात जे आहे ते असं बाहेर टाकायचं असा प्रयत्न केला तर ते स्वभावातून केलं. आम्ही ज्या भावनेतून केलं पारदर्शकपणे जी मंडळी करतात ना आरोप करतात कधीतरी त्यांची पार्श्वभूमी तपासून घ्या आणि आम्ही काय तेही तपासून देविकेच आहे. मी एवढा व्यक्ती होतो, मी भराडीकडे गेलो, भराडीला सांगितलं की जे घडलं ते योग्य नाही घडलं पण एवढी शक्ती दे की हे उभं करण्याचं सामर्थ्य पुन्हा आम्हाला दे. भराडी आई तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे आणि म्हणूनच एवढ्या सगळ्या विषयामध्ये सुद्धा आज आम्ही या निर्णयापर्यंत पोहोचतोय हे भराडी आईचं सामर्थ्य आहे. राजकीय दृष्ट्या आरोप करणं सोपं असतं, लक्षात घ्या. राजकीय दृष्ट्या आरोप करणं सोपं आहे, खरं आणि प्रत्यक्षात काय आहे ना याचा कुठेतरी विचार करणं हे सुद्धा गरजेचं आहे. काय आरोप आहेत? आरोप बघा काय पहिल्या दिवशी डिक्लेअर झालं. काय डिक्लेअर केलं? सार्वजनिक बांधकाम विभागाने 2,44,00,000 वर्ग कोणाकडे केले? नेहमीकडे. बरोबर आहे की नाही? शेती केली की नाही? काय आरोप करतात? कसले आरोप करतात? या सगळ्या गोष्टी काय एकदा आरोप केलं हे सगळं केलं ते हल्ली केलंय काय बघा 2 गोष्टी आहेत ज्याला काही करता येत नाही ना मी बोलू शकणार नाही तरी ते खाजगीच सांगतो. बऱ्याच जणांना अशी सवय असते ज्याला काही करता येत नाही ना तो लय वाटतं ज्याला काही करता येत नाही. करता आलं पाहिजे हो तर ते सगळं होतं. करता आलं झालं नाही ना मी काय त्याला नितीची जरा थोडं मला बोलताय मला हे कसे 9 वाजता बोलतो मला तेवढंच बोलताय मला काय माहिती मला ते ऍक्शन मध्ये यायला फार आवडतं. कधीतरी जायला पाहिजे कधीतरी सांगता बिकता ते करेल ना त्यामध्ये असा प्रश्न थेट होता. तुझा प्रश्न
तुमचा प्रश्न आहे ना त्याला उत्तरच दे की मी म्हटलं पहिल्या दिवशी होऊन तिथे म्हटलं की हे सार्वजनिक बांधकाम विभागाने पैसे नेहमीकडे वर्ग केले सांगितलं पहिल्या दिवशी. आता लोक काय मी सांगितलं ना काही बोलतील तर कसं काय झालं पुराव्यानिशी केले ना पुराव्यानिशी केले ना काय कोणाला टीआरपी वाढवायचं म्हणून काही बोलले तर त्याचं रोज उत्तर द्यायला काय मी काही साहेब टीआरपी वाढवण्याचा प्रश्न नाही फक्त सिंधुदुर्ग जिल्हावासियांच्या मनातला आणि आमच्या मनातला प्रश्न आहे की तुमच्या खाजगी सहाय्यकाचा मित्र असल्याचं अनिकेत पटवर्धनचं मित्र असल्याची चर्चा होती आणि त्यामुळे त्याला तुमचा खाजगी सहाय्यक अनिकेत पटवर्धन याचा जयदीप आपटे मित्र असल्याची चर्चा होती त्यामुळे तो संग्रह इथल्या जनतेच्या आणि आमच्या पत्रकारांच्याही मनात आहे कारण खुलासा माझं म्हणणं आहे मी पुन्हा तेच सांगतो जयदीप आपटे काळा का गोरा हा आम्हाला माहित नाही हे कधी आम्हाला कळलं हा काम कोणी दिलं काय संबंध आहे तुम्ही सुद्धा विचार करायला पाहिजे ना कोण काय आरोप करतं. साहेब मी तुमच्यावरती काय आरोप केला की तुम्ही आहे ना त्यांचे ना शिफारस करताय असे प्रश्न उपस्थित केले नाही. पहिल्या दिवशी जर सार्वजनिक बांधकाम विभागाने खुलासा केला तर तुम्ही आमची बाजू नका मांडू ना पण कोणतरी फरक असं म्हणतो त्यावेळेला तुम्हाला तरी कळलं पाहिजे ना की काय म्हणतो आणि काय करतो. या पूर्णच्या व्यवस्थेमध्ये ना कोणाचं काही ना घेणं लागतो आम्ही रोज भाषण करताना म्हणतो काय म्हणतो माहिती काय म्हणतो ते कधी छापलं नाही तुम्ही. मी म्हटलं असतं मी अपघाताने इथे पालकमंत्री अपघाताने परंतु माझा हा प्रयत्न राहील की सिंधुदुर्गामध्ये जे चांगलं घडेल ना त्याची व्यवस्था मी उभी करेन. तुम्ही कधीच असं म्हटलं नाही आरोग्याच्या व्यवस्थेसाठी काय म्हणायचं कोणी केलं नाही किंवा कोणी चर्चा केली नाही. माझं लक्षात घे मला या सगळ्यात व्यथित का होतो की कोण बोललं आणि त्याला मी उत्तर देणं मला नाही करणार ना. कोणी बोलावं हे पण ठरवलं पाहिजे ना कोणी बोलावं त्याने ठरवलं पाहिजे की काय करावं. साहेब मी बाहेर पडलो इथून जेव्हा बाहेर पडलो तेव्हा तुम्हीच विचारलं होतं काय विचारलं की त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाचं कार्यालय तोडलं. हे काय सांगतं मला असं वाटलं की मी इथे येऊन हे प्रकार बघावं. माझी आरोग्याची तक्रार हे सांगणारा रवी चव्हाण होता हेही लक्षात काय माणसांमध्ये आणि विचारांमध्ये असलेला फरक आहे. मी ज्या विचारांमध्ये काम करतो ना तो विचार मला काय शिकवतो तर जनहित शिकवतो राष्ट्रहित शिकवतो. आमच्या सगळ्यांच्या भावना त्या सगळ्या विषयाशी जोडल्या व्यथित आम्ही व्यथित आम्ही काय घडलं ना त्या प्रकरणावरती व्यथित आम्ही कोणाला कोणाशी जोडावं ना हे सगळं ठरवून केलं जातं. कोण करतं कशासाठी करतं कधी त्याच्या राजकारणाच्या बाहेर जर मी असेल ना तर 2 मिनिटात ते सगळं समजेल. 2च मिनिटात जास्त दिवस 2च मिनिटात कोण सांगतं कशासाठी सांगतात तुम्ही सगळे पण ग्रुप घ्या का मी मलाही कळतं. आज मी सुद्धा बरेच वर्ष या सगळ्या परिस्थितीमध्ये जगतोय त्यामुळे मला माहिती आहे काय करावं आणि काय त्यामुळे कसं आहे राजकारणापुढे करावं परंतु त्याचा कुठेतरी वेगळ्या दिशेने नेणं हे योग्य नाही. ही जी भावना आहे हे आम्हालाही वाटतं की या सगळ्या गोष्टी वेळ झाल्या पाहिजे आणि आम्ही त्या सगळ्या करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो. आम्हाला असं वाटतं की आपल्या सर्वांची भावना तशीच असावी की यामध्ये पुढील घटना ज्या आहेत त्या घटनांमध्ये कुठेतरी वेगळ्या दिशेला कोणीतरी नेत असेल तर आपण पण विचार करावा की या सगळ्या गोष्टींचा ऍट द एंड काय